Do you guys know why are we riding today? What's the cause for riding? चलो चलो बड़ा राइडर गोली मार दे भेजे में भेजा शोर करता। नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या भन्नाट व्हिडिओमध्ये. TVS EuroGrip बाईक ब्रंच अँड बाईकिंग या आपल्या इव्हेंटला चाललेलो आहे दुसऱ्या आपल्या. मी असंच रजिस्ट्रेशन केलं तर आपला नंबर लागलेला आहे, तर तिकडे निघालेला. बघूया आपण कशी होती राईड. तर मागचा तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल एक्सपल्सचा, त्यानंतर आपण हा दुसरा व्हिडिओ करायला. चला आधी बाकीच बोलतो बाईकवर. आधीच ऑलरेडी लेट झालेला, आपल्याला 7:30ला तिथं पोहोचायचं. तो आपली बाईक रेडी आहे वार बपून. चला मॅप वगैरे लावलेला, 52 मिनिटात आपण पोहोचतो. आपण आलेलो आहे येरवडामध्ये आता. तर आपल्याला फास्ट जावं लागेल, कारण आपल्याला 7:30ला तिथं पोहोचायचं आहे. कोथरूडवरून आपण चांदी चौकात बावधन, चांदी चौक बावधन करून पुढे जायचं आपल्याला. हॉटेल रॉयल लेक बँक्वेट, मानस लेक नाही का तिकडे मुळशी रस्त्याला, तर तिथं आपला पिटअप पॉईंट आहे. तिथं जाऊन मग तिथून आपल्याला ते घेऊन जाणार आहेत लवासाला. आणि आपण असंही त्याचं लवासाला गेलेलो होतो, तर या निमित्तानं आपलं लवासा आपण आज कंप्लीट होऊन जाईल. फुल धमाने आलं आहे, एक नंबर स्पॉट आहे लवासा. पण ग्रीनरी असणार आहे, आभाळ आहे, आज पाऊस पण मे बी येईल, बघूया काय होतंय. बाकी आपला हाही लास्ट राईड होईल सिटीमधली आपली, कारण आपण नंतर निघणार आहे आपण लॉंग राईडसाठी. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हिंट मिळाले असेल, किंवा ज्यांनी इंस्टाला आपल्याला फॉलो केलेलं आहे त्यांना कळायला असेल आपण कुठे चाललो आहे. कळेल तुम्हाला पण लवकरच. याचा नेक्स्ट ब्लॉग आपला तयारीचा असेल. तो आहेत प्लॅन भरपूर असे, जॉब, पैसा आणि टायमिंग, याला सगळं गोष्टी बघून आपल्याला राईड प्लॅन करावं लागते. भरपूर दिवसापूर्वी 2 महिन्यापूर्वी आपण राईड प्लॅन केली आहे. आपण आलेलो आहे, म्हणजे पोहोचलो नाही. थोडक्यात मानस लेकला या साईडला, माझ्या लेफ्ट साईडला तुम्ही बघू शकता. एक मिनिट दाखवतो. तिकडं रायडर्सची गँग लय मोठी गँग आहे. 100-200 रायडर असणार आहे. तुम्ही बघू शकता का नाही त्या तिकडं. तो बरं झालं आजो आपण आलो, नाही तर मी येणार नव्हतो. बाकी आपल्याला सिलेक्ट केले, बाकीचे आपल्याला रिजेक्ट करून आपल्याला सिलेक्ट केले, म्हणजे काहीतरी असणार ना, म्हणून आपण आलो. सो इथून रस्ता आपल्याला जायला. TVS EuroGrip द बाईक टायर स्पेशलिस्ट, पावर्ड बाय गल्फ इव्हेंट पार्टनर 7th हेवन. सो आलेला आपण ब्रंच अँड बाईकिंग या ग्रुपला. इव्हेंट आहे पावर्ड बाय गल्फ. चावी तिथेच. तर मंडळी आपण पोहोचलेलो आहे आपल्या ग्रुपला. Brunch and biking and whosoever get the highest likes. हॅलो, One, two, three, come on. Say we will. A huge round of applause. Come on everybody, make some noise. Thank you so much sir for having your presence over here. So, do you guys know why are we riding today? What's the cause for riding today? रोड सेफ्टी. What safety? रोड सेफ्टी. Perfect. And it's really great to see all of you guys in, tip-top riding gear. That's the first thing as bikers that we have to ensure that we are in. Ensure that our riding gear is absolutely spot on. And riding gear is something that ensures that we stay safe when the going gets tough. So it's really nice to see so many of you guys. पहली बात तो ये, जब तू टिकटॉक चलती है, माना ये सारी तेरी मेकअप
की गलती है, रुक तो जा, तू है कौन, ये तो बता तू है कौन, कहाँ से. तर मंडळी आपल्याला रेड कलरचा ब्रँड मिळाला आहे, त्यामुळे आपली पहिली बॅच आहे आपली पहिली बॅच आहे ती रेड कलरचे, नंतर येलो ग्रीन ब्ल्यू असं आहे. मग आपण रेड कलरचा आहे तेव्हा आपण पुढे राहणार आहेत आणि ज्या त्या ग्रुपला मार्शल म्हणजे लीडर दिलेले आहेत त्यानुसार आपण जाणार. बाईक्स वॉर्मअप व्हायला चालू झालेले आहेत बघा, आवाज येत असेल तुम्हाला. टायगर, BMW GS3 ते आपलं 1250 हिमालयन. चलो चलो बड़ा राइडर चलो फायनली लाईनअप झालेले आहेत सगळे. जवळपास 200 रायडर्स आहेत आपले आणि त्यांना बँड वाईज आपल्याला डिस्ट्रीब्यूट केलेलं आहे. आणि आपल्या पुढं आहे वर्सेस, जिक्सर, टायगर. लागलेलं आपण मुळशीच्या रस्त्याला आपला वासाकडे जायचं. आपल्याला इथून असेल एक 50-40 किलोमीटर काहीतरी राईड आहे. भरपूर गाड्या आहेत, भरपूर सगळ्या प्रकारच्या गाड्या आहेत आज, स्कूटीपासून ते पूर्ण स्पोर्ट्स बाईक 1250 पर्यंत. आणि अशी पिवळी फुलं आलेत ना, भारी वाटतंय आज. या पुढचा आहे टेमघर डॅम, वेगळे गावात. हा टेमघर. पाणी कमी झालेलं आहे पाऊस नसल्यामुळं, असं वाटत असेल. So we are taking first stop on bio break. आता सगळं इथून घाटच आहे. बिली आपले दोस्त लोक सगळे आलेले आहेत, ए बी सगळीच. ब्ल्यू रेड सगळे कलर मिक्स झालेले आहेत आता. लय मोठी लाईन, 200 माणसं चेष्ट नव्हे. आणि इकडं असा जी भारी व्ह्यू आहे ना ते ना. आणि ही द साइड ब्रंच अँड बायकिंग. इसकी जत्रा झाली, जत्रा रायडरची. तिथंपर्यंत तिथनं राईड लाईनअप झालेला आहे. तिथं एंट्री गेट 5 चक्कर तिथे एंट्री आहे का आपल्याला. आणि मागं पण तेवढीच लाईन आहे. अच्छा, ह्यांनी पासेस काढले ते लवासाला पास आहे. तर काय वेलकम टू लवासा ते तिथे आहे, त्यामुळे ह्यांनी फुकट पास आहे आपल्याला. डायरेक्ट पैसे भरलेत. चलो थँक्यू, वेलकम टू लवासा. आणि मागं बघू शकता तुम्ही चेक करून आपल्याला राईडर्स पुढं चाललेत. वेलकम टू लवासा. ओ या बेबी. लवासा फार करायचा आहे काय, व्हिडिओ काढतोय पुऱ्या.
इथं गाड्या पार्क केलेल्या आहेत आपण आणि ह्या हॉलमध्ये इव्हेंट आहे. अगर आपका गिफ्ट आता है what we are having 20% off for next TVS EuroGrip tire and better luck next time. Let's try the luck और थोड़ा shout out दो सर के लिए. Come on है थोड़ी तालियां हो जाए. So are we all set, ladies and gentlemen? Make some noise together. Come on. Okay, let's go for it. TVS EuroGrip bike tire special. And what is this? तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आपल्याला मिळालेलं आहे आज वेगाचं हेल्मेट कॅप फ्रॉम TVS EuroGrip. बघू शकता तुम्ही, ब्ल्यू हेल्मेट आहे. एक किचन सर्टिफिकेट टी शर्ट. त्या गोष्टी ब्लॉग एंड करू आपण. हो, माझं थोडंसं तब्येत खराब नाही त्यामुळं इथंच ब्लॉग एंड करू. बाकी प्रवासा येऊ नंतर आपण कधीतरी सेपरेट. हे बघू शकतो तुम्ही प्रवासात ऊन जास्त आहे, ब्लॅक दिसत असेल आणि खाली स्वच्छ पाणी. ओके मस्त रे भावा. तसं ब्लॉग एंड करू. तर मित्रांनो, कसा वाटला हा ब्लॉग इव्हेंट होता आपला TVSचा TVS EuroGrip पावर्ड बाय गर्ल्स. सो असा एक इव्हेंट होता, सक्सेसफुल पार झालेला. आपल्याला हेल्मेट वगैरे तुम्हाला दाखवला होताच. सो हा ब्लॉग इथंच बंद करूया आणि मला आपण चाललो आहे नेक्स्ट मंथ. म्हणजे हा ब्लॉग असतो आपण एक 2-4 दिवस राहिले असतील. आपण चाललेला आहे खूप लांब, चांगले 7 दिवसाची राईड आहे. ते ज्या कोणी इन्स्टाला फॉलो केलं नाही फॉलो करा, कारण तुम्हाला अपडेट मिळत राहतील कुठं आपण चाललो आहे. सो याच गोष्टीवर मी राजा घेतो. स्टे ट्यून विथ मिस्टर रोमर रोनक. टक्कन बंद.